विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल। Saraswat Bank Business Loans. Overdraft against property, working capital, term loan, commercial rental loan and commercial automobile loan with fast approval and competitive interest rates. To know more about business loans, give a missed call on 7666886622. Saraswat Bank. Mile yahan, dono jahan. Saraswat Bank Business Loans. Overdraft against property, working capital, term loan, commercial rental loan and commercial automobile loan with fast approval and competitive interest rates. To know more about business loans, give a missed call on 7666886622. Saraswat Bank. Mile yahan, dono jahan. जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल। कुमाई प्रिय वल्लभ विठोबार कुमाई प्रिय वल्लभ विठोबार कुमाई प्रिय वल्लभ विठोबार कुमाई प्रिय वल्लभ विठोबा श्यामलांगा सुकोमल हृदया श्यामलांगा सुकोमल हृदया भकुतर पोरेवा करुणामया रकुमाई प्रिय वल्लभ विठोबार कुमाई प्रिय वल्लभ विठोबा। ಸನ್ನಿಧಿಗೆ ಓಡೋಡಿ ಬಂದೆ ನಿನ್ನ ದಿವ್ಯ ಸನ್ನಿಧಿಗೆ ಬೇಡೆನು ಏನನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಬೇಡೆನು ಏನನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಸಾಕೆನಗೆ ಬೇಡೆನು ಏನನು ಕೃಪೆಯೊಂದೇ ಸಾಕೆನಗೆ ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಗಲ ಸ್ವರೂಪ ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಗಲ ಸ್ವರೂಪ ವಿಠಲ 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 ಕಂಗೊಳಿಸುವ ಮಂಗಲ ಸ್ವರೂಪ ಪರಮ ದಯಾಳು ಪರಬ್ರಹ್ಮ ವಿಠೋಬಾರ ಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯ ವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾರ ಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯ ವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ। ತಂಬೂರಿಯ ಮೀಟಿ ಸಾಗಿದೆ ಭಕುತಿಯ
ಉಕ್ಕಿದ ಹರಿ ಪ್ರೇಮದ ಲಹರಿ ಕೋಟಿ ಮನಸ್ಸುಗಳ ಬೆಳಗುವ ದೀಪ ವಿಠಲ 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 ಕೋಟಿ ಮನಸ್ಸುಗಳ ಬೆಳಗುವ ದೀಪ ಪಾಂಡುರಂಗ ಪಂಢರಿನಾಥ ವಿಠೋಬಾ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ಶ್ಯಾಮಲಾಂಗ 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 ಸುಕೋಮಲ ಹೃದಯ ಶ್ಯಾಮಲಾಂಗ ಸುಕೋಮಲ ಹೃದಯ ಭಕುತರ ಪೊರೆವ ಕರುಣಾಮಯ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ ರಕುಮಾಯಿ ಪ್ರಿಯವಲ್ಲಭ ವಿಠೋಬಾ श्रीसंयमेन्द्रगुरुं स्मरामि श्रीसंयमेन्द्रगुरुं नमामि श्रीसंयमेन्द्रगुरुं भजामि संयमेन्द्रगुरुं संस्तौमि श्रीसंयमेन्द्रगुरुं स्मरामि श्रीसंयमेन्द्रगुरुं नमामि श्रीसंयमेन्द्रगुरुं भजामि संयमेन्द्रगुरुं संस्तौमि पाहि परिपाहि मां गुरुराया पाहि परिपाहि मां गुरुराया पाहि परिपाहि मां दोषविवर्जित व्यासचरणातु दोषविवर्जित व्यासचरणातु ध्यासु सदा जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल Saraswat Bank Business Loans. Overdraft against property, working capital, term loan, commercial rental loan and commercial automobile loan with fast approval and competitive interest rates. To know more about business loans, give a missed call on 7666 886622. Saraswat Bank. मिले यहाँ दोनों जहाँ. जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा दारु करुणा सागरु गुरु तो दारु करुणा सागरु पाहि परि पाहि मां गुरुराया पाहि परि पाहि मां तन मन धन गुरु चरण अर्पण तन मन धन गुरु चरण अर्पण जन्म जन्माचे संचित पाप हरण जन्म जन्माचे संचित पाप सकल
विषविदानं चिन्तयेत् पक्षिराजान् ब्रह्माण्डाग्रव साक्षात् चक्रदेव श्रेयते आचार्य विद्वदाचार्य संतुले जन्म जन्मनि स्वामी परमात्मा अंगले संस्थानाराध्य देव व्यास नरसिंह श्रीजी हृदय सर शाखा मठांग अंगले उभय गुरुवरी अनुमत स्थान प्रतिष्ठा पुण्यतिल सल अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक ज्ञान सल जीवलभु विठ्ठल रूपी कृष्ण परमात्मा श्री जस्किना चक्राणाम श्री अक्षराचार्य प्रत्येक ज्ञान घेऊन अंगले गुरु परंपरेचे समस्त मुख्य प्राणी महाचैतन्य प्रत्येक ज्ञान के पवित्र क्षेत्र जीवंत समाधि घेतले सगळे मात स्वाम्याला दिव्य वृंदावन मुख्य प्राण उदास वर्ग गुरु परंपरेचे गोविंद्र तीर्थ स्वाम्याला शिवरेंद्र तीर्थ स्वाम्याला सुरेंद्र तीर्थ स्वाम्याला स्वामी तीर्थ स्वाम्याला वृंदावन मुख्य प्राण उदास वर्ग आशीर्वाद श्री विहानाचे काशी श्री संयमी तीर्थ स्वाम्याला दिव्य उपस्थित तुमचे सगळे ब्रह्मोत्सवाचे ऐक दिसाच्या तुन्नी दिसू या दिसाचे तीन शुद्धेन सन्निधानाचे सेवादार जाऊन घेऊन निष्कामातून दिव्य प्रार्थना करत असेल या दोन्ही दिसाचे विशेष रूपाचे हांगा सगळे जगत्य नवग्रहाचे विशेष जाऊन टाकेला कधी जाऊन श्रावण म्हणतात ग्रहाधीनम जगत सर्व ग्रहाधीनम सदामराहागे सगळे जगत्य कशी द्यावाला नसते कशी द्यावाना या जगत्या कारकत्व नवग्रहांतिमा तसं त्या नवग्रहाला आराधना ऐच दिसागर विशेष रूपाचे हे ज्ञान जगता त्याची पूर्वांग जाऊन घेऊन ऐच दिसागर सन्निधानाचे मध्यान्ह काला महापूजन जाऊन घेऊन सवारी यज्ञमंडपालयन तिथं भीषण घेऊन तदनंतर देवादारा मुखांतर देवप्रज्वलन विशेषकना यज्ञाचे प्रारंभ विशेष आवाहित देवता पूजन प्रसर अग्निप्रतिष्ठापन केलं तसं त्या अग्नि गर्जन विशेष धनवादान हवन बलिप्रदान इत्यादी करून घेऊन देवा यज्ञान मंगलारती समर्पण देतात तदनंतर देवान अलंकृत बेसून घेऊन ध्वजाला वचन घेऊन विशेष ध्वजपूजा प्रसर ध्वज बलिप्रदान अशी प्राकार बलिप्रदान देवाने स्थानाचे बेसून घेऊन सम्राजने सेव चलतात रात्री कालाचे रात्री पूजनानंतर देवालय विशेष जामनसले उत्सव पेटी उत्सव विशेष देवालय प्राकाराक ते वेदालय तशी तुस्किना भजनीचे विशेष वाद्य विशेष रूपाय तुस्किना तांची सुट्टाचे प्रदक्षिण पद जाऊन घेऊन देवान वसंता बेसून घेऊन अष्टावधान सेवा देवा चरणाचे दर्पण देतात तदनंतर वसंत पूजा सेवेदारां सगळं देवा प्रसाद तदनंतर देवा घेऊन यथास्थानाचे पुढची पर्यंत ऐक दिसा सगळो दिसा सेवा हांगा वैदिका मुखांतर कशी यथाशक्ती यथाभक्ती देवान संपत्ती विनियोग करून घेऊन हांकां गेले मनांत दर्शन मागून घेऊन तुगे सन्निधानाचे सेवा करतात सकट सेवेदार येसाची देवा तुगे प्रार्थना करची ऐक दिसाचे सगळे महोत्सवा संबंध सगळं कार्य हवन पूजन विशेष उत्सव सम्राजन हे सगळं तुगेले हे पेंडेचे विशेष रूपाचे संस्थान शाखा मठाचे गौरव सनिवणापणे असे सगळ्यांनी संतोष जाव का प्रत्येक आमचं सानिध्य जाव का तुगेला मागीन दुदित कीर्तीतून काण घेऊ का आणि अनेक जणांनी आम्ही तुगेला सेवा जाव का आणि तुगेला मागण्या सुनणाऱ्या मागीन त्यांना सत्य कोण अनुग्रह करता कीर्तीतून काण घेऊ आयचे द्वितीय दिसाचे सगळं कार्य आम्ही लिखीला चंदाय करून घेऊ आमगेले सेवेदाराला सगळं मनात इष्ट सिद्धी झाल्यामुळे कीर्तीतून काण घेऊन तांकां सपनांक येते हांगा आरोग्य आयुष्य हंगेले घरकडे कैमन शांती अखंड सौभाग्य तिला चिरडवांकी तांताना करत असले उद्योगांकी यशस्स कीर्ती दिवन घेऊन तुगे सन्निधानाचे भयभक्तीनं ही सेवा समर्पण करून कसंतानी मागून घेतला मागीन सत्य करून देव आजाके विशेष तांगा हातान सेवा पडत असं भाग्य देवान देव घे उत्तर विरुद्ध करून बरे करून देव देवाला भक्तीन प्रार्थना करून घ्यायची प्रदक्षिण काढे ओम देवी गांठ मारा
Thank
प्रार्थना करके एक नमस्कार नमो ब्रह्मणे
गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा विठ्ठल। Saraswat Bank Business Loans. Overdraft against property, working capital, term loan, commercial rental loan and commercial automobile loan with fast approval and competitive interest rates. To know more about business loans, give a missed call on 7666 886622. Saraswat Bank. मिले यहाँ दोनों जहाँ। जय जय विठ्ठल जय हरि विठ्ठल विठ्ठल देवा